आज प्रथमतः 15 ऑगस्ट स्वतंत्र दिन याच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि त्यानंतर सांगतो मला टाटाचे बोलले अदानीचं नाव आहे परंतु अदानीच्या पाठी आणखीन कोण बसलाय का हे पाहावं लागेल. आपण सर्वांनी बघतोय हा फक्त आपल्या कोकणातल्या संघर्षाचा प्रश्न नाहीये. हा मोदी जेव्हा पण देशाच्या बाहेर जगाच्या पाठीवरती कुठल्याही देशात जातो तेव्हा त्याच्याबरोबर प्रत्येक वेळेला अदानी असतो. कुठल्याही देशांची करार करत असेल तिथे पण होतो तिथे त्यांच्याबरोबर प्रत्येक वेळेला मोदी आणखी अदानी दोघे बाजूला असतात. त्याच्यामुळे नाव अदानीचं आहे आणि काम मोदीचं आहे शंका बांधण्याचं कारण नाही. जरा मीडियाला बाईट दिल्यानंतर परत आहे ना रोल रोल करे रोल रोल काय रोल संगमेश्वर तालुक्यातील सह्याद्री पट्टील मौजे कुंडी आणि मौजे निगुडवाडी या दोन गावातील जवळजवळ 800 एकर जमीन ही तिथल्या ग्रामस्थांना फसवून अदानीच्या चंद्रपूरच्या एका कंपनीच्या त्या ठिकाणच्या जमिनीच्या बदल्यात या ठिकाणीची जमिनी खरेदी केली नव्हे तर हस्तगत केली, गिळंकृत केली आणि सर्व म्हणजे जमीन भूमाफिया, शासकीय अधिकारी, सर्व ज्या महसूलचे अधिकारी यांच्या संगनमताने या जवळजवळ 800 एकर जमीन ह्या दोन गावातली गिळंकृत गेलेली आहे. अधिकृत मालक जे होते त्यांना त्याची कोणतीही माहिती नाही आहे आणि त्यामुळे आत्ता ज्या वेळेला ते ही जमीन कसायला गेले त्यावेळेला मात्र अदानीच्या दलालांनी त्या ग्रामस्थांना तिथून हाकलून लावलं आणि त्यामुळे सह्याद्रीच्या पट्ट्यातील निगुडवाडी असेल, कुंडी असेल किंवा आजूबाजूचे अजून गाव असेल ह्या सर्व जमिनी अशा पद्धतीने गिळंकृत केल्याचं दिसून येते. त्याच्या विरोधात आम्ही त्या ठिकाणचे सरपंच राणे असतील, आमचे सामाजिक कार्यकर्ते दिनेश कांबळे असतील, आमचे रोहन बने असतील या सर्वांनी या विरोधात सातत्याने जिल्हा प्रशासनाकडे तक्रार केलेली आहे. मी सुद्धा याबाबत वारंवार तक्रार केलेली आहे पण 4 महिने झाले तर या जमीन खरेदी विक्री व्यवहाराची पूर्ण चौकशी होऊ शकलेली नाही. आम्ही अखेर उपोषणाचा हा इशारा दिल्यानंतर काल रात्री 9 वाजता त्यांनी ह्या जमीन खरेदी विक्री व्यवहाराचा जो अहवाल आहे तो मला ज्या वेळेला पाठवला त्यावेळेला त्या चौकशी अधिकाऱ्याच्या अकलेचे दिवाळे निघाले आहेत का असा प्रश्न माझ्यासमोर निर्माण झालेला आहे. आणि त्यांनी अहवालामध्ये नमूद केलं एका बाजूला की वन खात्याने जमीन मोजणी न करता ताब्यात दिली आणि दुसरीकडे कोणालाही दोषी ठरवलेलं नाही. अशा पद्धतीने ह्या जमीन गैरव्यवहाराच्या विरोधात आम्ही सर्व भूमिपुत्र रस्त्यावर उपोषणाच्या माध्यमातून उतरलेलो आहोत. सकाळी तुम्ही पालकमंत्री अधिकारी एवढ्या टोकाला जातात नेमकं काय भूमिका त्यांची काय? त्यांची भूमिका मागे पण सांगितलेली आहे की राज्य शासनाच्या तत्कालीन मंत्रिमंडळामध्ये असलेले एक विदर्भाचे जबाबदार मंत्री यांचा जिल्हाधिकारी ते तलाठी अशा सर्वांना फोन येत होता कारण ती जागा अदानीला द्यायची होती. अदानीला 2015 साली जागा दिली आणि त्याच्या बदल्यात त्यांना 2018 साली आमची कोकणातली भूमी दिली आणि त्यामुळे अदानीचा व्यवहार असल्यामुळे हे सगळे अधिकारी चिडूचूप झालेले आहेत. शासनच त्याच्यामध्ये अंतर्भूत झालेलं असल्यामुळे अधिकाऱ्यांनी सुद्धा चौकशी अहवाल चुकीचा बनवलेला आहे. तुम्ही पालकमंत्र्यांची भेट घेतली होती, नेमकं काय सांगितलं? पालकमंत्र्यांची भेट आम्ही झेंडावंदनाच्या निमित्ताने मी तिथे गेलो होतो आणि त्यांना मी सांगितलेलं आहे की अहवाल कशा पद्धतीने चुकीचा बनवलेला आहे आणि तुमच्या आदेशाला सुद्धा कशी केराची टोपली दाखवलेली आहे त्याचा अभ्यास तुम्ही करा. पालकमंत्र्यांनी सुद्धा जिल्हा प्रशासनाला 3 महिन्यापूर्वीच आदेश दिले होते. त्यानंतर पुन्हा एकदा 27 ऑगस्टला आदेश दिले होते परंतु त्यांच्या आदेशाकडे सुद्धा डोळेझाक जिल्हा प्रशासनाने केली, गांभीर्याने घेतलं नाही आणि आज
पालकमंत्र्यांची सुद्धा दिशाभूल जिल्हा प्रशासन करण्याचा प्रयत्न करत होते आणि म्हणून ज्या पालकमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की दिलेला अहवाल तुम्ही वाचा, तक्रारदारांचे तक्रार वाचा आणि मग तुम्ही निर्णय घ्या. आंदोलनानंतर पुढची स्टेप एकदम तुम्हाला जर सरकारने काही अधिकाऱ्यांनी किंवा त्या विषयामध्ये जर मार्ग निघाला नाही, उपोषणाचा अंतर होत असेल सुद्धा, तर पुढची तुमची भूमिका काय असेल? आम्ही यानंतर कोकण आयुक्तांना सुद्धा पत्र दिलेलं आहे की या प्रकरणाची त्रयस्थ जिल्ह्यातल्या अधिकाऱ्यांच्या मार्फत चौकशी करा. ह्या जिल्ह्यातले अधिकारी ह्या प्रकरणाची चौकशी करायला राजकीय दृष्टिकोनातून किंवा अन्य कोणत्या व्यवहारातून दबावाखाली असेल. त्यामुळे आमच्या या लोकांना, भूमिपुत्रांना योग्य तो न्याय मिळणार नाही म्हणून कोकण आयुक्तांना पत्र दिलेलं आहे. गरज पडली तर महसूल खात्याच्या मंत्री महोदयांना पण भेटेन आणि त्यानंतरही गरज पडली तर संपूर्ण गावातले लोक महसूल मंत्रालयात जाऊन उपोषणाला बसतील. लोकसभेमध्ये हा विषय आणला होता आपण, लोकसभेनं राज्य स्तरावरचा प्रश्न आहे. पण अदानी जर देशस्तरावरचा आहे ना. अदानी तर आहेत पण अदानीच्या अनुषंगाने यावेळेला चर्चा झालेली नाही. पण ज्या वेळेला येईल त्यावेळेला विषय मी लोकसभेमध्ये जरूर मांडणार आहे. उपोषणाला बसू नये म्हणून प्रशासनाचे काही प्रयत्न झाले का? उपोषणाला बसू नये म्हणून काल रात्री 9 वाजता खोटे अहवाल आम्हाला पाठवले. त्यामुळे आम्ही विद्यार्थ्यांना खरा अहवाल त्यांच्याकडे आलाच होता तर अगोदर 2 दिवस का नाही दिला आमच्याकडे? पण 19 तारखेपर्यंत बंदी आहे घातलेली, तुम्ही आज उपोषणाला बसता हे सगळं. काल पालकमंत्र्यांचा सुद्धा मेळावा झाला बंदीमध्ये. पण आता जो तुम्हाला अहवाल दिला ना, एका पदावर तुम्ही सांगताय की जमिनी परस्पर घेतली आणि त्या 2 दुहेरी भूमिकाचे अधिकारी मांडले, मग त्या अधिकाऱ्यावरती का देणाऱ्या अधिकाऱ्याच्या बाबतीत आपली भूमिका नक्कीच माझी ती मागणी असणारा खोटा अहवाल ज्या अधिकाऱ्यांनी दिलेला आहे त्यांच्यावर सुद्धा कारवाई झालीच पाहिजे.